थोडी केल्या हांवें थोडी बांदल्या आनी आकाश म्हणटा तेणी बांदल्या थोडी. आणि राखी बीन केल्या तुवें? हो केल्या राखी. त्याच्यामध्ये आम्ही 21 वर्षाच्या पुढची जी मुलं आहेत तर त्यांच्यासाठी वेगवेगळे उपक्रम राबवतो. त्याच्यामध्ये राख्या बनवणं, आकाशकंदील बनवणं, पंत्या पेंटिंग करणं, पेपर बॅग बनवणं, नंतर अशा प्रकारचे वेगवेगळे उपक्रम राबवतो, साहित्य बनवतो. त्याच्यामधून त्या मुलांना एंगेज ठेवतो आणि त्याच्यामधून त्या मुलांना एक बाबा की एक इन्कम सोर्स पण बनवतो. मागच्या वर्षी आम्ही राख्या बनवल्या होत्या आणि वेगवेगळ्या ठिकाणी स्टॉल लावले होते. त्याच्यामध्ये आम्हाला जवळजवळ मागच्या वर्षी 1 लाख रुपयाची आमची राख्यांची विक्री झाली आणि मग आम्ही यावर्षी त्याच्या पुढचं टार्गेट ठेवलं होतं. त्याच्यामुळे यावर्षी आम्ही जवळजवळ 10,000 राख्या बनवल्या मुलांनी आणि त्या वेगवेगळ्या ठिकाणी जवळजवळ आम्ही 70 ते 80 ठिकाणी स्टॉल लावले आणि याच्यामधून आत्तापर्यंतची आमची विक्री ही 1,30,000 रुपयाची विक्री झालेली आहे. मुद्दाम जावन म्हाका दिसता सगळे लोक ह्या स्पेशल भुरग्यांक गिरायक घालपा लागून हेंचे कडल्यान जे सामान तयार जाता हे व्हरपाक मुद्दाम येतात. कुळेच्यान स्टुडंटा खातीर विवेक प्रभू.